एकीकडे रशियाकडून अतिसंहारक अस्त्रांचा वापर वाढण्याची भीती असतानाच युक्रेनही या युद्धात रशियन सैन्याचा काळ उतरवू शकतं. रशियाची आगेकूच रोखेल असं हे हत्यार अमेरिकेकडे आहे. अशी 100 खतरनाक अस्त्र युक्रेनला अमेरिका देईल अशी शक्यता आहे आणि हे अमेरिकन अस्त्र युक्रेनला मिळाल्यास रशियाला मात्र महागात पडेल. रशिया युक्रेन युद्धात बाजी पलटणार. बायडनची ब्लेड युक्रेनचं ब्रह्मास्त्र. अमेरिकेचं ब्रह्मास्त्र ठरणार रशियन सैन्याचा काळ. ह्या व्हिडिओ जी यंत्रणा दिसतीये तीच आता या युद्धाची दिशा ठरण्याची शक्यता आहे. हा अमेरिकेचा स्विच ब्लेड ड्रोन आहे. याचं वजन 3 किलोहून कमी आहे पण हा ड्रोन भयानक संहार करू शकतो. या छोट्याशा ड्रोनवर संहारक बॉम्ब आणि मिसाईल लावण्याची क्षमता आहे. अमेरिका ही अस्त्र युक्रेनला देण्याची शक्यता आहे. रशियन टँक युक्रेनची एक एक शहर बेचिराख करत असताना हा ड्रोन रशियावर बाजी उलटवू शकतो आणि रशियन सैनिकांचा काळही ठरू शकतो. रशियन युद्ध सामग्रीची राख रांगोळी करण्याची क्षमता या ड्रोनमध्ये आहे. अमेरिकन ब्लेड ड्रोन या युद्धात गेम चेंजर ठरू शकतो. आकाराला अगदी लहान असल्याने हा ड्रोन शोधणंही फार कठीण आहे. ब्लेड ड्रोन नसतानाही युक्रेनने रशियाला जोरदार तडाखा देत रशियाचे 40 अधिक रणगाडे आणि 1400 चिलखती गाड्या उद्ध्वस्त केल्या आहेत. युक्रेन एवढ्या जोमाने रशियाला प्रत्युत्तर देत असताना युक्रेनच्या ताफ्यात ब्लेड ड्रोन आला तर किती नुकसान होईल याचा अंदाज लावता येईल. स्विच ब्लेड ड्रोनचे 2 प्रकार आहेत, स्विच ब्लेड 300 आणि स्विच ब्लेड 600. ठराविक टार्गेटवर मारा करण्यासाठी स्विच ब्लेड 300 या ड्रोनचा वापर केला जातो तर स्विच ब्लेड 600चा वापर रणगाडे चिलखती गाड्यांवर मारा करण्यासाठी केला जातो. 40 मिनिटं हा ड्रोन उड्डाण करू शकतो. 80 किमी दूरवर असलेल्या लक्ष्याचा वेधही घेऊ शकतो. ये हथियार जब युक्रेनियन सैनिकों को मिल जाएंगे तो उनको रूस के टैंकों का और रूस की सैनिक की टुकड़ियों का मुकाबला करने में आसानी होगी. ब्लेड स्विच ड्रोनचा वापर अमेरिकेने अफगाणिस्तानमध्ये तालिबान विरोधात केलाय. आता अमेरिकेने खरंच युक्रेनला हा ड्रोन दिला तर रशियाला या युद्धात फार मोठ्या आव्हानाचा सामना करावा लागेल हे नक्की. ब्युरो रिपोर्ट, Zee24 तास. मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे Zee24.